हॅलो एवरीवन, वेलकम टू माय चॅनल. आज आपण मँगलोरियन पद्धतीची गोळी भाजी कशी बनवायची ते बघूयात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी बेसन, अर्धा वाटी मैदा, एक चमचा साखर, 1/4 स्पून बेकिंग सोडा, 3 चमचे दही, 1 चमचा मोहरी, बारीक चिरलेल्या मिरची, त्याप्रमाणे मीठ आणि हिंगाचं पाणी. हे सर्व साहित्य एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. बेसन, मैदा, दही, साखर आणि बेकिंग सोडा आणि चवीप्रमाणे मीठ. थोडं पाणी घालून सर्व मिक्स करून घ्यायचंय. जास्ती पातळ नाही करायचंय. हे थोडं पाणी घालून मी सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. बघा, अशी कन्सिस्टन्सी असायला पाहिजे. फोडणी करायची आहे. फोडणीसाठी मी फोडणी पात्रामध्ये थोडं तेल घेऊन गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यात मोहरी घालूयात. कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या. तुम्हाला जेवढा तिखट हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. तयार झालेली फोडणी ह्याच्यामध्ये घालायची आहे. आणि सर्व मिक्स करून घ्यायचं. मध्ये अगदी थोडं हिंगाचं पाणी घालायचं आणि सर्व मिक्स करून घ्यायचं. हे फुगण्यासाठी 10 मिनटं तसंच ठेवून द्यायचं आहे. 10 मिनटं झालेली आहेत. आता आपण भजी करून घेऊयात. तळण्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल घेऊन गरम करून घेतलेलं आहेत. भजी तेलामध्ये सोडण्याअगोदर हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं, जास्ती नाही, आणि तेलामध्ये सोडून द्यायचे. भाजी तळून झालेले आहेत. मी प्लेटमध्ये काढून घेते. अशा प्रकारे मँगलोरियन पद्धतीची गोळ्या भजी तयार झालेली आहे. आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.